दोडामार्ग तालुक्यातील आडई एमआयडीसी मंजूर होऊन तब्बल 13 वर्ष झाली आहेत. मात्र अद्याप इथं उद्योग काही आले नाहीयेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर विरोधकांच्या सोबत सत्ताधाऱ्यांनीही रोजगारासाठी लॉंग मार्च काढला. पण रोजगाराच्या खाणीतून उद्योग येण्याऐवजी भलतेच उद्योग सुरू झाल्याचं चित्र आहे. जमीन सपाटीकरणाच्या नावाखाली काही स्थानिक आणि माती दलालांनी मोठ्या प्रमाणात मायनिंग सदृश्य माती तस्करी सुरू केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. जिल्हा प्रशासनाचा तिसरा डोळा एमआयडीसीत असूनही याकडे डोळेझाक का झाली, तर उद्योगासाठी प्रयत्नशील असल्याचे वारंवार बोलून दाखवणारे जिल्ह्याचे सुपुत्र उद्योग मंत्री उदय सामंत आणि त्यांचं खातं हा प्रकार होईस्तोवर काय करत होतं, असा सवालही उपस्थित होतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यात दोडामार्ग तालुक्याची स्थापना केल्यानंतर माजी मुख्यमंत्री तत्कालीन उद्योग मंत्री नारायण राणे यांनी 2013 साली आडाई एमआयडीसी मंजूर केली. स्थानिकांना जिल्ह्यातच रोजगार मिळावा, 2 हातांना काम मिळावं या उदात्त हेतूनं त्यांनी हा निर्णय घेतला. मात्र आज त्या जागेत रोजगार निर्माण होण्याऐवजी भलताच उद्योग सुरू झालाय. जिथून व्यवसायाची ट्रान्सपोर्ट होणं अपेक्षित होतं तिथूनच भलतीच वाहतूक होतीये. माती उत्खनन करून कोट्यवधींची तस्करी केल्याची ही चर्चा आहे. एका शेजारील गावात ही माती साठवली जातीये. मध्यरात्री डंपरच्या सहाय्यानं ती वाहतूक चालत असल्याचंही वृत्त आहे. याबाबत दोडामार्ग तहसीलदार राहुल गुरव यांना विचारणा केली असता ते म्हणाले, यापूर्वीही आम्ही संबंधित ठिकाणाचा पंचनामा केला होता. तसेच एमआयडीसीच्या जागेत हा प्रकार होत असल्यानं प्राधिकरणला देखील पत्र देण्यात आलं होतं. मात्र आतापर्यंत 5 पत्र दिलीत अशी माहिती दिली. तसेच याबाबत महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाला विचारणा केली. प्राधिकरणच्या जमिनीतून मातीची चोरी होत असून महसूल आणि पोलीस यंत्रणेला आम्ही याची कल्पना दिली आहे. चोरीचे प्रकार बघता आमच्या भागात सुरक्षा रक्षक नेमण्यासाठी वरिष्ठांकडे पाठपुरावा केलाय, अशी माहिती एमआयडीसी उपअभियंता अविनाश रेवणकर यांनी दिली. इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित झालेल्या तालुक्यातील गावं बघता तसेच येथील माती बघता सपाटीकरणाच्या नावाखाली काढल्या जाणाऱ्या आणि अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार माती चोरी होण्याचे प्रकार बघता इथली सॉइल टेस्टिंग झालेली का, मायनिंग सदृश्य माती चोरी करण्याचं धाडस कोणता पुष्पा करतोय आदी प्रश्न उपस्थित होत आहेत. यातच जिल्हाधिकारी तृप्ती धोडमिसे यांनीही या प्रकरणाची माहिती घेतल्याचं समजतं. त्यामुळे याबाबत विचारणा करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना फोन करण्यात आला. मात्र जिल्हाधिकाऱ्यांकडून प्रतिसाद मिळालेला नाही. तसेच उद्योग मंत्र्यांनाही संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही. एकंदरीतच या प्रकरणाकडे जबाबदारीच्या टोलवाटोलवीत शासनाचा पूर्णतः दुर्लक्ष झालाय. स्थानिक पातळीवर पुष्पा सिनेमातील स्टोरीसारख्या वेगळ्या चर्चाही आहेत. त्यामुळे जिथून उद्योग व्यवसाय सुरू होणं अपेक्षित होतं तिथं सावळा गोंधळ सुरू आहे. हजारो युवक युवतींना रोजगारासाठी गोवा राज्यात जावं लागताना, हायवे अपघातात जीव गमवावे लागत असताना हा प्रकार खेदजनक आहे. आडाई एमआयडीसीच्या खाणीतून रोजगाराचा साठा बाहेर पडणं अपेक्षित असताना भलताच धंदा इथं काहींनी चालवलाय. त्यामुळे या प्रकरणाची या खात्याचे प्रमुख उद्योग मंत्री उदय सामंत तसेच जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी गांभीर्यानं दखल घेऊन संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी आता होतीये.